गुरुजी आता झाले सुरू तुझे कॉन्फिडन्स सगळे तर घेऊन आला आणि घराची आमची राणी आमचे बड्डेगर नॅन्सी आता भितर सत्ता स्वाते एकामेका अरे हलका जरा 4 जबाबदारी त्याच्या मन नव्हतं समान कोण त्याच्या सुशी राहूची ना का बाई मामा खाडे आम्ही कित्या गाकला कोणी तोरी आमचे मेल्या ओढलो धोको दिला मेल्यार चोरून आमचे तुमचं सांगूया आता आपल्या पॉलिटिकल करिअरात कितलो पुढे